Welcome to the class. So we'll continue our MCQ solving, and today's lecture will be discussing on MCQs on simple pendulum. So let's start our discussion from question number 135. A pendulum clock keeps correct time at 30-degree latitude. If it is taken to poles, so लॅटिट्यूड पासून आपण पोलला घेऊन गेलो तर पोलला जी जी ची व्हॅल्यू असते, आता पेंडुलमचा टाइम पिरियड असतो तो काय असतो 2π स्क्वेअर रूट ऑफ एल डिवायडेड बाय जी. एल इज द लेंथ ऑफ पेंडुलम, जी इज ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. लॅटिट्यूड टू पोल गेल्यानंतर लेंथ विल रिमेन सेम, 2π इज कॉन्स्टंट. सो वी कॅन राईट दिस ॲज टी इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू रूट जी. आणि जी ची व्हॅल्यू पोलला जी असते ती कमी असते ॲज कम्पेअर टू एनी लॅटिट्यूड. एनी लॅटिट्यूड म्हणजेच काय, लॅटिट्यूड इज द अँगल मेड बाय दॅट पोझिशन, line joining that position with center with equatorial plane. So this is latitude. So at poles latitude is 90 degree, at equator latitude is 0 degree. So latitude ला pole ला जी व्हॅल्यू आहे ती मॅक्सिमम असणार आहे. पोलला जी व्हॅल्यू आहे ती काय असणार आहे बघा, अर्थची रेडियस जी आहे, अर्थ इज बज्ड ॲट इक्वेटर. सो इन जनरल रेडियस ॲट इक्वेटर इज ग्रेटर दॅन रेडियस ॲट पोल. So we can write this as g at pole is greater than g at equator. So as we move from equator to pole, the value of g will keep increasing. So actually this is reverse. G pole is greater than g latitude. मग इथं t चं रिलेशन कसं आहे, इनवर्स आहे. So t at pole would be less than t at latitude. पोलला टाइम पिरियड जर कमी असेल तर टाइम पिरियड कमी आहे म्हणजेच काय, इट विल ऑसिलेट मोर. टाइम पिरियड म्हणजे काय, कमी टाइम मध्ये जास्त ऑसिलेशन होणार. टाइम पिरियड कमी आहे किंवा एक ऑसिलेशन साठी कमी वेळ लागणार. सो इट विल ऑसिलेट मोर. आणि जर जास्त ऑसिलेशन झाले तर ते काय जाणार, ते काय होणार आहे, पेंडुलम क्लॉक पुढे जाणार आहे. सो इट गेन्स टाइम. म्हणजे बघा हे थोडस कॉन्ट्रडिक्टरी आहे. लॉजिकल स्टेटमेंट घ्यायचं आपल्याला. टी पोल जो आहे, टाइम पिरियड ऍट पोल कमी आहे. टाइम पिरियड कमी आहे म्हणजे इट विल नॉट लूज द टाइम. टाइम पिरियड कमी याचा अर्थ काय असतो की ऑसिलेशन कंप्लीट करण्यासाठी, एक ऑसिलेशन कंप्लीट करण्यासाठी कमी वेळ लागतो म्हणजे काय, विदिन सेम टाइम इट कॅन ऑसिलेट मोर नंबर ऑफ टाइम्स. सो ते जास्त ऑसिलेट होते म्हणजेच काय, ते टाइम मध्ये पुढे जाणार आहे घड्याळ, म्हणजे इट विल गेन टाइम. ओके, नेक्स्ट 136 मध्ये काय सांगितलं आपल्याला, फॉर स्मॉल अँप्लिट्यूड्स द फोर्स कॉन्स्टंट ऑफ अ सिम्पल पेंडुलम इज. फोर्स कॉन्स्टंट बघा, स्मॉल अँप्लिट्यूड साठी आपल्याला रिलेशन माहित आहे. डेरिवेशन जर आठवलात तर एम जी एल थीटा साइन थीटा इज इक्वल टू थीटा इज इक्वल्स टू टाउ. टाउ इज व्हॉट, आय अल्फा, आय टाइम्स अल्फा. मग आता अल्फा स्क्वेअरला आपण काय लिहू शकतो, ओमेगा स्क्वेअर थीटा. सो एम जी एल थीटा इज नथिंग बट आय अल्फा इज ओमेगा स्क्वेअर थीटा. थीटा गेट्स कॅन्सल्ड. ओमेगा स्क्वेअर इज इक्वल्स टू mgl divided by I. I is a moment of inertia. mgl divided by ml square. L gets cancelled. M gets cancelled. So this is G by L. This is what we have derived. For small amplitudes, the force constant is. Force constant काय असतो K. Force constant K is equals to what? M omega square. So करेक्ट काय असणार आहे बघा, दिस एम अँड ओमेगा स्क्वेअर इज जी बाय एल. सो फोर्स कॉन्स्टंट इज एम जी बाय एल. सो इट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. अँड लास्ट ऑप्शन जो आहे, डायरेक्टली प्रोपोर्शनल टू मास ऑफ बॉब, दॅट इज ऑल्सो करेक्ट. कारण इथं बघा एम आहे फॉर्म्युलामध्ये. ऍक्च्युली इथं दोन आन्सर्स करेक्ट यायला पाहिजेत, ए अँड टी. नेक्स्ट बघा 137 मध्ये काय सांगितलं, अ सिम्पल पेंडुलम इज अटॅच्ड टू रूफ ऑफ लिफ्ट. When the lift is at rest, frequency of oscillation दिलेली आहे. What will be its frequency of oscillation if the cable wire controlling the vertical motion of lift are broken? Cable wire जर ब्रेक झाली तर ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी जी आहे, म्हणजे ऍक्च्युली ऍक्सेलरेशन ऑफ लिफ्ट मुव्हिंग जी आहे ती काय असणार आहे, 0, विच इज वेटलेसनेस कंडिशन. म्हणजे जर फ्री फॉल असेल, इफ ऑब्जेक्ट इज इन फ्री फॉल, देन द नेट ऍक्सेलरेशन ऍक्टिंग ऑन अन ऑब्जेक्ट इज 0. मग ऍक्सेलरेशन 0 झाल्यानंतर काय होणार आहे, ऍक्सेलरेशन जर 0 झालं तर फ्रिक्वेन्सी ओमेगा स्क्वेअरचा फॉर्म्युला काय बघा, जी बाय एल. आणि ओमेगा म्हणजेच काय, फ्रिक्वेन्सी जी आहे एन ऑर न्यू, ही जी 0 झाल्यानंतर काय होणार आहे, 0 होणार आहे.
जे फ्रिक्वेन्सी काय होणार त्याची 0. सो फ्रिक्वेन्सी बेसिकली डिपेंड्स ऑन द व्हॅल्यू ऑफ जी. आणि फ्री फॉल मध्ये जी म्हणजे ऍक्सेलरेशन हे 0 होत असतं. सो इट विल बिकम 0. नेक्स्ट 138. What is the maximum velocity of a bob of seconds pendulum? So seconds pendulum म्हणजेच काय? Seconds pendulum is a pendulum for which time is 2 seconds. Time is 2 seconds. So second pendulum. Maximum velocity विचार. If amplitude of oscillation of pendulum is amplitude दिलेला आपल्याला. Amplitude is what? 0.1 meter. So velocity maximum velocityचा फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला. A omega. A into omega चा फॉर्म्युला 2 pi divided by t. So this is 0.1 multiplied by 2 pi divided by t is given. Seconds pendulum 2 second. 2 gets cancelled. So it is 0.1 times pi. So pi ची व्हॅल्यू वापरल्यानंतर 0.3142. 0.3142. So what is important in this question? Seconds pendulum. Seconds pendulum is the pendulum for which the time period is equal to 2 seconds. मी याची लेंथ जी आहे ही पण आपल्याला फाइंड आउट करता येईल. टी चा फॉर्म्युला काय असतो? 2 पाय रूट एल अपॉन जी. स्क्वेअर करा. टी स्क्वेअर इक्वल्स टू 4 पाय स्क्वेअर एल बाय जी. मग टी ची व्हॅल्यू किती आहे सेकंड पेंडुलम साठी? 2 सेकंड. 2 चा स्क्वेअर 4 इक्वल्स टू 4 पाय स्क्वेअर एल बाय जी. So 4 gets cancelled from this L. Length of second pendulum is equals to G by pi square. Length of second pendulum is given by G by pi square and time period is given as 2 seconds. Its definition is that the pendulum having period of oscillation equal to 2 seconds is called seconds pendulum and its length G by pi square असते. Next question consider करा 140. When the length of a simple pendulum is increased by 22 centimeter, period is increased by 20%. समजा लेंथ समजा सुरुवातीला L आहे त्यावेळेस period is T. Now length is increased by 22 means L plus 22. Thus period is increased by 20%. मग 20% म्हणजेच काय? हे 1.2 टाइम्स होणार T. बघा T चा 20% म्हणजे एवढे इन्क्रीज केलं प्लस ओरिजिनल टी कॉमन काढा आणि 1 प्लस 20 अपॉन 100 म्हणजेच काय? 0.2. सो इट वुड बी 1.2 टाइम्स टी. बरोबर. मग आपल्याला रिलेशन माहिती आहे. रिलेशन काय आपल्याला? ओरिजिनल लेंथ फाइंड आउट करायची बघा. टी प्रपोर्शनल टू रूट एल. टी प्रपोर्शनल टू रूट एल. आय कॅन राईट दिस ॲज टी स्क्वेअर प्रपोर्शनल टू एल. टी स्क्वेअर प्रपोर्शनल टू एल म्हणजेच काय येणार? हा जर रेशो घेतला 1.2 टी ब्रॅकेटचा स्क्वेअर कारण टी स्क्वेअर आहे डिवायडेड बाय टी स्क्वेअर प्रपोर्शनल टू लेंथ. करस्पॉन्डिंग लेंथ बघा एल प्लस 22 डिवायडेड बाय एल. सो याचा आन्सर येणार आहे 1.44. टी स्क्वेअर कॅन्सल होणार आहे इक्वल्स टू एल प्लस 22 डिवायडेड बाय एल. मल्टिप्लाय करा इकडं 1.44 एल इक्वल्स टू एल प्लस 22. सबट्रॅक्ट करा 0.44 एल इक्वल्स टू 22. एल इक्वल्स टू 22 डिवायडेड बाय 0.44. डिवाइड केल्यानंतर आन्सर मिळणार आहे ट्वाइस आहे त्याच्यामुळे आन्सर मिळणार 50. आन्सर किती मिळणार आहे? 50. सो लेंथ ओरिजिनल लेंथ ऑफ सिंपल पेंडुलम वुड बी 50 सेंटीमीटर. 50 सेंटीमीटर. सो तुम्हाला रिलेशन वापरायचं बेसिकली टी आणि एल मधलं. नेक्स्ट 141. Next is 141. The bob of a simple pendulum of length L is pulled through an angle of theta from its equilibrium position and then released. When it passes through equilibrium position, speed is given by. I think we have derived this expression yesterday, last lecture. So actually काय विचारलेलं इथं सिंपल पेंडुलम आहे. So this is our equilibrium position, mean position. इथून जर अँगल थीटा असेल, let's call this angle as theta. This is L. Okay, so this is one level. आणि समजा इक्विलिब्रियमला आल्यानंतर ही लेवल आहे इथं इक्विलिब्रियमला. समजा इथं आपण समजा हा पॉईंट पी घेतला, हा पॉईंट क्यू घेतला, तर इथं जी एनर्जी असणार आहे, इथं व्हेलॉसिटी असणार आहे ती 0 असणार आहे. आणि हा जर डेटम घेतला तर इथं पोटेन्शियल एनर्जी असणार आहे ती 0. मग पी पॉईंटची पोटेन्शियल एनर्जी असणार आहे ती काढण्यासाठी आपल्याला ही हाईट एच पाहिजे आहे. मग पोटेन्शियल एनर्जी ऍट पॉईंट पी इज इक्वल्स टू एम जी एच. आणि एच फाइंड आउट करण्यासाठी आपण काल लास्ट लेक्चर मध्ये बघितलं एम जी आणि एच ही जी हाईट आहे ही टोटल इथून ते बॉबची लेंथ एल
मायनस या ट्रिग्नॉमेट्री जर वापरला या ट्रायंगल मध्ये, राईट अँगल ट्रायंगल मध्ये, इट इज एल कॉस थिटा. सो इट इज एम जी एल 1 minus cos theta, 1 minus cos theta. And now this will be converted into potential, sorry, into kinetic energy at point Q. So kinetic energy at Q would be half m v square, and potential energy is 0. So by law of conservation of energy, half m v square equals to m g l into bracket 1 minus cos theta, 1 minus cos theta. So m gets cancelled. To shift करा इकडं, v would be square root of 2gl into bracket 1 minus cos theta, 2gl into bracket 1 minus cos theta. So we have already seen this, but anyway, we can derive by law of conservation of energy. Next consider kara 144. 144. Simple pendulum of length L is suspended from a rope of train. If the train moves in a horizontal direction with acceleration a, then period of simple pendulum would be. बघा नेट ऍक्सेलरेशन आपल्याला फाइंड आउट करायचं. टी इक्वल्स टू 2 पाय. ही केस आपण ऑलरेडी बघितलेला आहे सिनॉप्सिस डिस्कस करताना. एल डिवायडेड बाय जी डॅश. आता इथे जी नसणार आहे, तर नेट ऍक्सेलरेशन इज नाउ चेंजिंग. नेट ऍक्सेलरेशन काय असणार आहे बघा. सपोज इफ यू कन्सिडर अ बॉब ऑफ सिम्पल पेंडुलम, ट्रेन इज मुव्हिंग इन राईट डायरेक्शन. सपोज ट्रेन इज मुव्हिंग इन टुवर्ड्स राईट, तर याच्यावर ऍक्ट होणार जो फोर्स आहे इट विल बी इन लेफ्ट डायरेक्शन, आणि वेट असणार आहे ते एम ची. सो नेट ऍक्सेलरेशन जे असणार आहे जी डॅश is the resultant of A and G, and A and G are perpendicular to each other. So net acceleration would be, sorry, g square plus a square, g square plus a square. So put this here, root of g. So it will be 2 pi root of L divided by g square plus a square चा square root, g square plus a square चा square root. So it actually square root पाहिजे होतं ऑप्शन मध्ये, पण ते नाही आहे. We have to make a correction ऑप्शन सी मध्ये. So this is the एक्सप्रेशन. म्हणजे बेसिकली काय, डिफरंट केसेस मध्ये आपल्याला नेट ऍक्सेलरेशन फक्त फॉर्म्युला मध्ये एनकॉर्पोरेट करायला लागणार आहे, आणि इथे ते एक्सेलरेशन असणार आहे रूट ऑफ जी स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर. नेक्स्ट बघा 149. 149 मध्ये काय, इफ द लेंथ ऑफ पेंडुलम इज इन्क्रीज्ड बाय 1%, इट्स पिरियॉडिक टाइम विल. बघा आता हे कसं सॉल्व्ह करायचं बघा. T equals to 2 pi root L upon G. आता जर स्मॉल इन्क्रीज असेल, आता इन्क्रीज इन एल आहे म्हटल्यानंतर मी हा फॉर्म्युला लिहिताना टी स्क्वेअरच्या फॉर्म मध्ये लिहितो 4 पाय स्क्वेअर एल अपॉन जी. आता आपण स्टडी काय करतोय, टी आणि एल मधलं रिलेशन. सो लेट मी राईट दिस एक्सप्रेशन एज टी स्क्वेअर इक्वल्स टू 4 पाय स्क्वेअर अपॉन जी सम कॉन्स्टंट टाइम्स एल. डेरिव्हेटिव्ह घ्या दोन्ही साईडला, कारण चेंज काढतोय आपण, डिपेंडन्सी ऑफ टी ऑन एल काढतोय. डेरिव्हेटिव्ह घ्या. फॉर स्मॉल चेंज वी नीड टू यूज डेरिव्हेटिव्ह, अँड फॉर लार्ज चेंज वी नीड टू कन्सिडर व्हॅल्यूज. बघा कसं करायचं. समजा स्मॉल चेंज आहे 1%, सो डेरिव्हेटिव्ह डिफरन्शिएट करा इकडे टी स्क्वेअरला. टी स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह 2t टाइम्स dt, 2t टाइम्स dt इक्वल्स टू 4 पाय स्क्वेअर अपॉन जी इज कॉन्स्टंट, अँड डीएलचं डेरिव्हेटिव्ह इज, सॉरी एलचं डेरिव्हेटिव्ह इज डीएल. आता हे जे इक्वेशन आहे यानं इक्वेशन 1 ला डिवाइड करा. लेफ्ट हँड साइड 2t dt अपॉन टी स्क्वेअर इज इक्वल्स टू 4 पाय स्क्वेअर अपॉन जी कॅन्सल, dl अपॉन एल, टी कॅन्सल. रिलेशन काय मिळालं बघा, 2 टाइम्स dt अपॉन टी इक्वल्स टू dl अपॉन एल. आपल्याला क्वेश्चन मध्ये दिले काय, लेंथ ऑफ सिंपल पेंडुलम इज इन्क्रीज्ड बाय 1%. सो लेंथ इज इन्क्रीज्ड बाय 1%, म्हणजे याची व्हॅल्यू आपल्याला 1% दिलेली आहे. देअरफॉर dt अपॉन टी वुड बी हाफ ऑफ दिस. हाफ ऑफ 1% म्हणजे किती येणार आहे, 0.5%. 0.5% म्हणजे आन्सर काय असणार आहे. कारण इथं बघा लेंथ वाढल्यानंतर टाइम वाढणार आहे, टाइम पिरियड वाढणार. लेंथ इन्क्रीजेस, टाइम पिरियड इन्क्रीजेस, बट बाय विच फॅक्टर, by 0.5%, by 0.5%. So correct answer is increase by 0.5%. म्हणजे स्मॉल चेंज असेल we can use the derivative. लार्ज चेंज असेल तर मात्र तुम्हाला व्हॅल्यू वापरावी लागते. विल सी इन फर्दर एक्झाम्पल्स. नेक्स्ट 152. A pendulum acts as a second pendulum on earth. The second pendulum on earth म्हणजे TE अर्थ लिहितो मी 2 seconds. Seconds pendulum. What is its period on planet whose mass and diameter are twice? आता बघा मास पण ट्वाइस आहे
आणि डायमीटर पण ट्वाइस आहे. बरोबर. आता हे टीचं एक्सप्रेशन कशावर डिपेंड आहे? 2 पाय रूट एल डिवायडेड बाय जी. आता इथं प्लॅनेट जर डिफरंट असेल, लेंथ तर बदलणार नाही पेंडुलमची, फक्त बदलणार काय? जी. मग आपल्याला टीचं डिपेंडन्सी जी वर कशी आहे? इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू रूटची. मग जी ऑन प्लॅनेट बघा, जी ऑन प्लॅनेट काय असणार आहे? जी मास ऑफ प्लॅनेट डिवायडेड बाय आर स्क्वेअर ऑफ प्लॅनेट. आता हे जर आपण रेशो जर फाइंड आउट केला डायरेक्ट, तर काय येणार बघा? mass is twice of earth and radius is twice of mass and diameter both are twice. Diameter twice असेल तर radius पण twice असणार. So G हे आपण लिहिलं to mass of earth twice of earth. RP twice of earth स्क्वेअर केल्यानंतर 4 times radius of earth चा स्क्वेअर. हा फॅक्टर बाजूला काढा. 2/4 म्हणजेच 1/2. GME अपॉन RE म्हणजेच G ऑन अर्थ. म्हणजेच जी पोल हा जी अर्थच्या हाफ आहे. म्हणजे सॉरी प्लॅनेट, जी प्लॅनेट इज हाफ ऑफ जी अर्थ. म्हणजे प्लॅनेटवरचं जी कमी आहे. म्हणजे प्लॅनेटवरचं जर जी कमी असेल तर प्लॅनेटवरचं जे काही टाइम पिरियड आहे, टाइम पिरियड ऑन प्लॅनेट वुड बी ग्रेटर दॅन टाइम पिरियड ऑन अर्थ. बाय व्हॉट फॅक्टर? हा 1/2 फॅक्टर आहे. इथं जर आपण रेशो घेतला टीपी अपॉन टीई इज इक्वल्स टू रूट ऑफ, उलट होणार जीई अपॉन जीपी. जीई अपॉन जीपी इज व्हॉट? रूट ऑफ जीई अपॉन जीपी is 2/1 root 2. Therefore TP equals to root 2 times TE is given 2. So it would be 2 root. It would be 2 root. So basically काय करायचं तुम्हाला? ही कंपॅरेटिव्ह स्टडी आहे तुमचा. इथं जी चा डिपेंडन्सी आहे त्या टाइमवर प्लॅनेट बदललेला आहे आणि जी ची व्हॅल्यू प्लॅनेटची आपण फाइंड आउट करू शकतो, अर्थ बरोबर कम्पेअर करू शकतो. दॅट रेशो इज हेल्पफुल. तो जी चा रेशो फाइंड आउट करायचा आहे, त्याच्यावरून आपल्याला टी चा रेशो मिळणार आहे आणि टी ची व्हॅल्यू अर्थवर माहिती आहे, प्लॅनेटवर आपण फाइंड आउट करू शकतो. नेक्स्ट बघा 153. The periodic time of a simple pendulum inside stationary lift is √5. What will be its periodic time if lift moves upwards with an acceleration? बघा T1 दिलेला आहे. T1 is √5. स्टेशनरी आहे म्हणजेच काय? G1 ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी इज G असणार आहे. ऍक्सेलरेशन म्हटलं आपण. T2 फाइंड आउट करायचा आहे, क्वेश्चन मार्क. आता G2 ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी कधी? व्हेन लिफ्ट मूव्स अपवर्ड जर जात असेल तर नेट ऍक्सेलरेशन इज G प्लस A. A इज ऍक्सेलरेशन ऑफ लिफ्ट and lift is moving with acceleration G/4. So now this has become 5G/4. 5G/4. आपल्याला रिलेशन माहिती आहे. T1 upon T2. T is inversely proportional to root G. So root of G2 upon G1. Root of G2 upon G1. G2 ची व्हॅल्यू 5G/4 divided by G1 ची व्हॅल्यू G gets cancelled. Therefore T1 √5 upon T2 equals to, this is what? √5 divided by 4 चा square root 2. √5 gets cancelled. T2 equals to 2. T2 equals to 2 seconds. म्हणजे टाइम पिरियड किती असणार आहे? 2 seconds. While lift is moving upward with acceleration G/4. Again इथं डिपेंडन्सी कशाची आहे? T डिपेंडन्सी ऑन G and lift is moving upward, so net acceleration is G plus A. That information we need to use. Next consider करा 156. Next is 156. So 156 मध्ये काय सांगितलं आहे? A seconds pendulum is placed in a space laboratory orbiting around the earth at height 3r, where r is the radius of earth. What is the periodic time? आता इम्पॉर्टंट काय बघा, स्पेस लॅबोरेटरी आहे. सो इट इज ऑर्बिटिंग अराउंड अर्थ. ऑर्बिटिंग अराउंड अर्थ. आणि आपला जो सेकंड पेंडुलम आहे इज प्लेस्ड इनसाइड. प्लेस्ड इनसाइड म्हणजे काय? जर ऑर्बिटिंग अराउंड अर्थ असेल, सो दिस मोशन इज कॉल्ड फ्री फॉल. जर एखादा सॅटेलाइट किंवा एखादा ऑब्जेक्ट जर अर्थच्या अबाउट जर ऑर्बिट करत असेल तर इट्स मोशन इज नोन ॲज फ्री फॉल. कारण फ्री फॉल मध्ये काय असतं? नो अदर फोर्स दॅन ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज बिंग ऍक्टेड अपॉन अन ऑब्जेक्ट. म्हणजे ऑब्जेक्टवर ग्रॅव्हिटेशनल फोर्स सोडून दुसरा कुठलाही फोर्स ऍक्ट होता कामा नये. अँड दॅट इज व्हॉट इज हॅपनिंग हिअर. ऑर्बिटिंग करत असताना फक्त त्याच्यावर कुठला फोर्स ऍक्ट होतोय? ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऍक्ट होतोय. सो दॅट्स वाय इट्स मोशन कॅन बी रेफर्ड एज फ्री फॉल. आणि फ्री फॉल मध्ये
ऍक्सलरेशन जे आहे ते किती असतं, 0 असतं. त्यामुळे इथं महत्वाचं काय, जी काय हाईट दिलेली आहे दॅट इज इररिलेव्हंट. इररिलेव्हंट का आहे, कारण ऑब्जेक्ट तिथं हाईटवर स्टेशनरी नाही आहे. स्टेशनरी असता तर आपल्याला मग gm/r² हा ऍक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीचा फॉर्म्युला वापरून आपल्याला अर्थच्या सरफेस बरोबर कम्पेअर करता आला असतं. बट ऑब्जेक्ट इज नॉट स्टेशनरी ऍट दॅट पॉइंट. इट इज इनसाइड स्पेस लॅबोरेटरी विच इज ऑर्बिटिंग. स्पेस लॅबोरेटरी मध्ये आतमध्ये वेटलेसनेस कंडिशन असणार आहे, बिकॉज इट इज इन फ्री फॉल. वेटलेसनेस कंडिशन आहे म्हणजे तिथं g=0 आहे. आणि जर g=0 असेल तर टाइम पिरियड काय असणार बघा, t π = 2π√L/g. सो टाइम पिरियड वुड बी इनफायनाइट. टाइम पिरियड वुड बी इनफायनाइट कारण g ची व्हॅल्यू काय 0 आहे. सो दिस इज इम्पॉर्टंट. नेक्स्ट 158 कन्सिडर करा. नेक्स्ट क्वेश्चन 158. What is the relation between the periods Ts and Tc of simple pendulum and conical pendulum respectively of the same length? सिंपल पेंडुलमचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे, 2π√L/g. आणि टी कोनिकल याचा पण फॉर्म्युला बघितला आपण, 2π√. बघा नेहमी काय असतं कोनिकल मध्ये, काय लक्षात ठेवायचं, फिक्स्ड पॉइंट. दिस इज फिक्स्ड पॉइंट अँड दिस इज कोन. दिस इज कोन. आणि या कोन मध्ये असं हॉरिझॉन्टल प्लेन मध्ये आपला ऑब्जेक्ट असा रिव्हॉल्व करतोय. मग याचं सुद्धा काय करायचं आहे, ही हाईट व्हर्टिकल हाईट पाहिजे आपल्याला. जे ऍक्च्युली काय असतं, इक्विलिब्रियम पॉईंट जो असतो, आता आपला हा सिंपल पेंडुलम, याचा इक्विलिब्रियम पॉईंट इथं सेंटरला आहे. ही लेंथ असते, ही लेंथ इथं असते या फॉर्म्युलामध्ये. मग इथं इक्विलिब्रियम लेंथ जी आहे, ही इक्विलिब्रियम सेंटरला जर पकडलं आपण तर ही काय असणार आहे, ही एच असणार आहे. आणि ही ऍक्च्युअल लेंथ ही आहे. आणि हा जर अँगल थिटा असेल तर इथं फॉर्म्युलामध्ये एच असणार आहे, H/g असणार आहे. मग यालाच आपण काय लिहू शकतो, 2π√H काय असणार आहे, L cos थिटा. सो इट इज L cos θ/g. L cos θ/g. आता L पेक्षा L cos θ लहान असणार आहे, म्हणजे TC वुड बी लेस दॅन TS. TC वुड बी लेस दॅन TS. म्हणजे TS ची व्हॅल्यू काय असणार आहे, जास्त असणार आहे. TC ची व्हॅल्यू, कोनिकल पेंडुलमची व्हॅल्यू कमी असणार आहे. ओके, सो दीज आर सम बेसिक, म्हणजे हे आपल्याला फॉर्म्युले माहित आहेत, फ्रॉम विच आपण इझिली आपण, आणि हे डिराईव्ह पण करता येतात आपल्याला. म्हणजे इथं लॉजिक सांगितलेलं आहे मी, व्हर्टिकल हाईट ही इक्विलिब्रियम पोझिशनची एच पाहिजे. त्याच्यानुसार आपल्याला एच फॉर्म्युला मध्ये लागणार आहे, विच इज L cos θ. मूविंग ऑन, नेक्स्ट एक्झाम्पल कन्सिडर करा. नेक्स्ट एक्झाम्पल इज 161. 161. So a child is sitting on an oscillating swing. While oscillating, if child stands, म्हणजे बघा आता समजा इथं हे ऑसिलेशन आपला फिक्स सपोर्ट आहे. सपोज इथं आता समजा हा एक प्लॅटफॉर्म आहे. नाव ही इज सिटिंग. आता हा जर स्टँड झाला तर स्टँड झाल्यानंतर याचं सेंटर ऑफ मास जे आहे, आता आपण ही जी लेंथ मोजतो, ही लेंथ कुठून ते कुठे मोजतो, फिक्स्ड सपोर्ट टू सेंटर ऑफ मास ऑफ दॅट ऑब्जेक्ट विच वी युजली कॉल्ड अ बॉब. पण इथं चाइल्ड आहे. चाइल्डचं सेंटर ऑफ मास हा ज्यावेळेस स्टँड करेल, हा काय करणार आहे, स्टँड केल्यानंतर सेंटर ऑफ मास वर शिफ्ट होणार. इथं मग वर जर शिफ्ट झालं तर ही जी लेंथ आहे, ही लेंथ काय होणार आहे, डिक्रीज होणार आहे. म्हणजे चाइल्ड स्टँड झाल्यानंतर सेंटर ऑफ मास वरच्या बाजूला शिफ्ट होणार. वरच्या बाजूला शिफ्ट झाला तर इफेक्टिव्ह लेंथ जी आहे पेंडुलमची ती डिक्रीज होणार. आणि जर का पेंडुलमची लेंथ डिक्रीज झाली तर पिरियॉडिक टाइम जो आहे तो पण काय होणार आहे, डिक्रीज होणार आहे. कारण टी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू रूट ऑफ लेंथ. सो एल डिक्रीज झाला तर टाइम पिरियड पण काय होणार आहे, डिक्रीज. सो इट विल डिक्रीज. नेक्स्ट 162 बघा. A simple pendulum is executing a linear SHM of period t. If the length of pendulum is increased by 21%, then the increase in the periodic time of simple pendulum would be. आता रिमेंबर दिस थिंग, इथं जी लेंथ मधली इन्क्रीज आहे ती 21%, विच इज लार्ज. त्यामुळे इथं डेरिव्हेटिव्ह वापरून चालत नाही. डेरिव्हेटिव्ह न वापरता काय करायचं बघा, 21% आहे ना, मी सांगतो ती मेथड फॉलो करा. रिलेशन काय बघा, टी प्रपोर्शनल टू रूट एल. टी प्रपोर्शनल टू रूट एल म्हणजेच काय, T1/T2 इक्वल्स टू रूट ऑफ L1/L2.
मग 21% इन्क्रीज झाले ना, मग लेट्स अज्युम की एल इक्वल्स टू 100 आहे. पहिला सुरुवातीला लेंथ किती आहे? 100 आहे. सो L2 जी आहे लेंथ इज इन्क्रीज बाय 21%. 100चं 21% इज 21. तेवढ्यानं जर इन्क्रीज झाली तर इट विल बिकम 121. ही जर व्हॅल्यू याच्यामध्ये वापरलात तर T1 अपॉन T2 हे किती होणार आहे बघा? T1 अपॉन T2 ची व्हॅल्यू होणार आहे रूट ऑफ L1 इज 100. This is 121. So this is 10 upon 11. 10 upon 11. मग डायरेक्ट रिलेशन कन्सिडर करा आहे. काय अज्युम करा? लेट्स से T1 इक्वल्स टू 10 अँड T2 इक्वल्स टू 11. मग चेंज जो झालेला आहे, चेंज काय झालेला आहे बघा? चेंज इज T2 मायनस T1. पर्सेंटेज मध्ये काढायचं असेल ओरिजिनल व्हॅल्यू T1, पर्सेंटेज मध्ये 100. किती झाला? 11 मायनस 1, सॉरी 11 मायनस 10 1. ओरिजिनल 10 into 100. This is 10%. This is 10%. म्हणजे हे आपल्याला डायरेक्ट कम्पेअर करून करता येतं. हे कधी जर इन्क्रीज कम्पॅरेटिव्हली जास्त असेल तर, स्मॉल इन्क्रीज असेल तर वी कॅन यूज द डिफरन्सिएशन डेरिव्हेटिव्ह. पण लार्जर साठी डेरिव्हेटिव्ह वापरून चालत नाही. त्यासाठी आपल्याला डायरेक्ट व्हॅल्यूज आपण या अज्युम करून करू शकतो. कारण फायनली काय करायचं? आपल्याला रेशो फाइंड आउट करायचा आहे. सो कोणत्या व्हॅल्यूज आहेत इट डझंट मॅटर, राईट. म्हणजे ऍक्च्युली फॉर L1 इक्वल्स टू 100 T1 ची व्हॅल्यू 10च असेल असं नाही आहे, बरोबर. त्याची व्हॅल्यू काहीतरी डिफरंट असू शकते. बट आफ्टर ऑल आय वॉन्ट जस्ट percentage increase. So for that it is a comparison or it is a ratio. So that's why I can assume any values based on this ratio. So L1 ची व्हॅल्यू मी 100 अज्युम का केली? कारण इन्क्रीज करणं सोपं आहे. पर्सेंटेज म्हणजे काय? 21% इज 21 ओनली. तेवढ्याने इन्क्रीज केलं 121. स्क्वेअर रूट काढला 10 अपॉन 11. सो आय कॅन डायरेक्टली अज्युम T1 10 आहे, समजा T2 11 आहे. सो 10 चे 11 झाले म्हणजे 1 ने इन्क्रीज आहे, ओरिजिनल 10 आहे, पर्सेंटेज इन्क्रीज आपण पटकन काढू शकतो. So this is the way if percentage increase is more. Otherwise, we already have seen for small changes. We can use differentiation. Next is 163. 163. A bob of simple pendulum of length L is displaced through 90 degree. Displaced through 90 degree म्हणजे काय? आता सपोज हा सपोर्ट आहे, बरोबर. इथं आहे बॉब आपला. ऍक्च्युली आय कॅन ड्रॉ दिस डायग्राम. हा इथं आहे समजा 90 डिग्री. दिस अँगल इज 90 डिग्री फ्रॉम इक्विलिब्रियम, फ्रॉम मीन पोझिशन अँड देन रिलीज केला. हा इथे येणार मीनला. पुढे काय विचारलेलं आपल्याला? व्हॉट विल बी द टेन्शन इन स्ट्रिंग वेन बॉब ऑफ मास एम विल बी ॲट लोवेस्ट पोझिशन. लोवेस्ट पोझिशन म्हणजे हीच असणार आहे. लोवेस्ट पोझिशन ही आहे. समजा ही लेंथ एल आहे, ही पण लेंथ किती असणार आहे? एल, बरोबर. आता इथून ते इथं आलेला आहे, म्हणजे हा असा पाथ असणार आहे याचा, बरोबर. मग आता इथं आल्यानंतर टेन्शन फाइंड आउट करायचं आपल्याला. मग टेन्शन कुठल्या डायरेक्शन मध्ये असणार आहे? टेन्शन वरच्या डायरेक्शन मध्ये असणार आहे टी. त्याचबरोबर इथं याचं वेट ऍक्ट होणार आहे एम ची. पण आता हे फक्त एम जी ऍक्ट होणार नाही फोर्स. तर याच्यामुळे आता जर ऑब्जेक्ट कन्सिडर केला हा बॉब, नाव बॉब इज ट्रॅव्हलिंग अ सर्क्युलर मोशन. बॉब जो आहे तो काय करतोय? सर्क्युलर मोशन ट्रॅव्हर्स करतोय विथ रेडियस इक्वल टू लेंथ ऑफ पेंडुलम एल. मग याच्यामध्ये आपल्याला हे सुद्धा माहिती आहे की हा जो बॉल आहे याच्यावर सर्क्युलर मोशन मुळे सेंट्रिपेटल फोर्स ऍक्ट होणार आहे. आणि इथं काय करणार आहे? हा जो सपोर्ट आहे हा बॉल कुठल्या डायरेक्शन मध्ये मूव्ह होण्याचा प्रयत्न करणार? आउटवर्ड डायरेक्शन मध्ये. हे महत्वाचं आहे. म्हणजे सेंट्रिपेटल फोर्सची डायरेक्शन जी असते ती टुवर्ड सेंटर असते, पण द फोर्स विच इज being acted on particle performing circular motion is outward direction. म्हणजे नेहमी पार्टिकल कुठल्या डायरेक्शन मध्ये मूव्ह होण्याचा प्रयत्न करत असतो? आउटवर्ड डायरेक्शन मध्ये, सेंट्रिफ्युगल टाइप. त्यामुळे या फोर्सची डायरेक्शन, जर तुम्ही फोर्स ऍक्टिंग ऑन ऑब्जेक्ट ट्रॅव्हलिंग इन सर्क्युलर मोशन कन्सिडर करत असाल तर ती आउटवर्ड डायरेक्शन घ्यावी लागते, विच इज mv²r त्याचं मॅग्निट्यूड असतं. मग आता इथे आपल्याला वेलॉसिटी पण माहित पाहिजे. मग परत आपल्याला माहिती आहे वेलॉसिटी कशी काढायची आहे? इथली पोटेन्शियल एनर्जी काढायची. आपण पोटेन्शियल एनर्जी काय असणार इथं? एम जी. आता हाईट आपण हा रेफरन्स पकडला, हा जर रेफरन्स पकडला, हाईट इथून मोजायचं ठरवलं तर हाईट किती आहे? ही एल आहे. सो दिस इज एम जी एल. आणि कायनेटिक एनर्जी रेस्टला सुरुवातीला रिलीज करताना 0. इथं आल्यानंतर कायनेटिक एनर्जी काय असणार आहे? हाफ एम व्ही². आणि पोटेन्शियल एनर्जी रेफरन्सवर आहे म्हटल्यानंतर 0. लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी नुसार हाफ एम व्ही² इक्वल्स टू काय असणार? एम जी एल असणार आहे. एम जी एल, बरोबर. मग हा जो एम व्ही² अपॉन आर फोर्स आहे
mv² अपॉन r इक्वल्स टू mv² ची व्हॅल्यू काय येणार आहे 2mgl डिवायडेड बाय रेडियस किती आहे सर्कलची इक्वल टू लेंथ आहे एल कॅन्सल हा फोर्स येणार आहे 2mg मग हा इक्वल्स टू 2mg मिळालेला आहे अँड वेट ऍक्टिंग इन सेम डायरेक्शन mg मग टोटल टेन्शन जे आहे फोर्स बॅलन्स केला तर टेन्शन इक्वल्स टू वेट mg प्लस सेंट्रिफ्युगल फोर्स 2mg नेट फोर्स जो ऍक्ट होणार आहे तो किती ऍक्ट होणार आहे 3mg नेट फोर्स किती ऍक्ट होणार 3mg सो ऍट बॉटम पोझिशन फोर्स ऍक्टिंग ऑन Bob would be tension in string at that lowest position would be 3mg आणि हे तुम्ही वर्टिकल सर्क्युलर मोशन मध्ये रोटेशनल डायनामिक्स मध्ये सुद्धा स्टडी केलेला असणार आहे बट त्याच्यामध्ये आपण काय करतो तो पूर्ण वर्टिकल सर्कल ट्रॅव्हर्स करतोय असं कन्सिडर करतो त्यामुळे मिनिमम वेलोसिटी शुड बी रिक्वायर्ड ॲट हायेस्ट पोझिशन विच इज इक्वल टू v² इक्वल टू rg and from that we get different tension at the bottom position पण लॉजिक हेच आहे लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जीच आहे त्यामुळे दिस लॉजिक कॅन बी युज एनीवेअर नेक्स्ट 164 बघा 164 मध्ये काय विचारलेलं आहे द बॉब ऑफ सिंपल पेंडुलम ऑफ इज अ हॉलो सिलेंडर विथ स्मॉल होल इन द बॉटम हॉलो सिलेंडर आहे बॉब जो आहे तो काय हॉलो सिलेंडर आहे समजा असा सिलेंडर हा लेट्स से असा सिलेंडर आहे आणि तसं वर त्याला फिक्स केलेला आहे हॉलो सिलेंडर आणि याला हॉट बॉटमला होल आहे समजा इथं इट इज फिल्ड विथ सँड अँड सेट इन टू ऑसिलेशन समजा हे पूर्ण सँडने भरलेलं आहे and set into oscillation and periodic time is measured at regular intervals as the sand starts coming out आता याच्यातून सँड म्हणजे वाळू काय होणार आहे खाली पडणार आहे आता सुरुवातीला फुल भरलेला असताना सेंटर ऑफ मास इथं असणार आहे त्यामुळे इफेक्टिव्ह लेंथ जी असणार आहे ती सुरुवातीला काय असणार आहे ही एल असणार आहे आणि थोड्या वेळानंतर काय होणार वाळू यातली कमी कमी होणार कारण खाली पडणार आहे वाळू खाली पडली समजा इथपर्यंत आली वाळू तर याचं सेंटर ऑफ मास काय होणार थोडंसं खाली शिफ्ट होणार खाली शिफ्ट झालं तर ही जी लेंथ आहे ही लेंथ काय होणार वाढणार ही एल डॅश होणार म्हणजे जस जसं आपली वाळू या सिलेंडर मधून खाली पडते तस तसं सेंटर ऑफ मास खाली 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 शिफ्ट होतोय आणि खाली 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 शिफ्ट झाला तर लेंथ इन्क्रीज होते इफेक्टिव्ह लेंथ आणि लेंथ इन्क्रीज झाल्यानंतर टाइम पिरियड काय होतो इन्क्रीज होतो टाइम पिरियड इन्क्रीज होतो पण सगळ्यात शेवटी गेल्यानंतर काय होणार इथं गेल्यानंतर सगळी वाळू बाहेर पडली सगळी वाळू बाहेर पडल्यानंतर परत सेंटर ऑफ मास ओरिजिनल ठिकाणी येणार कारण आता आतमध्ये काहीच मास नाही म्हणजे सडन परत काय होणार शेवटच्या क्षणाला लेंथ परत इफेक्टिव्ह डिक्रीज होणार आणि परत काय होणार मग टी लेंथ डिक्रीज झाल्यामुळे परत टी पण काय होणार डिक्रीज होणार त्यामुळे करेक्ट आन्सर कुठला येणार आहे टी फर्स्ट इन्क्रीजेस अँड देन डिक्रीजेस वाळू जोपर्यंत आहे पडत आहे तोपर्यंत टी इफेक्टिव्ह लेंथ सेंटर ऑफ मास बॉटम डायरेक्शन मध्ये डाऊनवर्ड डायरेक्शन मध्ये शिफ्ट झाल्यामुळे लेंथ इन्क्रीज टी इन्क्रीजेस सगळी वाळू बाहेर पडली अगेन सेंटर ऑफ मास ओरिजिनल पोझिशनला येणार अगेन लेंथ इफेक्टिव्ह लेंथ डिक्रीज झाली सो टी विल अगेन डिक्रीज नेक्स्ट 167 a simple pendulum has time period t the bob is given a negative charge and surface below it is given a positive charge what will be the new periodic time बघा बॉब वर पॉझिटिव्ह चार्ज दिला इथं हा बॉब आहे याच्यावर पॉझिटिव्ह चार्ज दिला आणि समजा इथं सरफेस आहे कुठला तरी सरफेस आहे हा याला समजा निगेटिव्ह चार्ज दिला निगेटिव्ह चार्ज तर आता हा पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह काय असणार आहे अट्रॅक्शन फोर्स असणार याच्यामध्ये मग अट्रॅक्शन फोर्स असला तर नेट आणखी एक एक्स्ट्रा फोर्स ऍक्ट होणार याच्यावर बॉटम डायरेक्शन मध्ये जर फोर्स ऍक्ट झाला तर फॉर्म्युला बघा 2π रूट एल लेंथ तर काय होणार आहे लेंथ त्याची तीच राहणार आहे म्हणजे लेंथची आहे ती थ्रेडची लेंथ आहे स्ट्रिंगची लेंथ आहे डिवायडेड बाय जी जो आहे तो काय इफेक्टिव्ह जी काय होणार इन्क्रीज होणार आहे कारण ऑलरेडी वेटचा जी आहे म्हणजे ऍक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी आहे प्लस हा जो अट्रॅक्शन फोर्स आहे इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स जो आहे दॅट इज हेल्पिंग द वेट सो जी जो आहे इफेक्टिव्ह दॅट जी वुड बी एल अपॉन जी प्लस ए असणार आहे हे 2π फॅक्टर आहे हा जो ए आहे दिस ए इज ड्यू टू इलेक्ट्रिक फोर्स दिस इज ड्यू टू इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स आय विल जस्ट राईट इलेक्ट्रिक फोर्स तो इलेक्ट्रिक फोर्स जो आहे तो नेट ऍक्सेलरेशन जे आहे सिस्टमचं ते इन्क्रीज करणार आहे कारण तो अट्रॅक्टिव्ह फोर्स आहे रिपल्सिव्ह असतं तर अपोजिट झालं सेम चार्ज जर डेव्हलप केला असता तर इट वुड हॅव रिपल्सिव्ह फोर्स इन अपवर्ड डायरेक्शन
मग जी ला काय झालं असतं अपोज. सो इट वुड जी जो आहे नेट जी डॅश दॅट वुड हॅव बिकम जी मायनस ए, अँड इन दॅट केस टी वुड हॅव इन्क्रीज्ड. पण आता इथं जी इन्क्रीज झालेला आहे त्यामुळे टी जो आहे तो काय असणार आहे, लेस दॅन टी असणार आहे, इफेक्टिव्ह टी. म्हणजे ऑप्शन कुठला करेक्ट येणार आहे, डी ऑप्शन करेक्ट येणार आहे. त्यामुळं नेट जी कन्सिडर करायचं, वी ऑलरेडी हॅव सीन इन दिस इन सिनॉप्सिस, की अशा केसेसमध्ये नेट जो ऍक्सलरेशन आहे ऍक्टिंग ऑन सिस्टीम ते कन्सिडर करायचं आहे. इफ इट इन्क्रीजेस टी डिक्रीजेस, कारण इन्व्हर्स रिलेशन आहे. ते बेसिक लॉजिक वापरलं तर तुम्हाला आन्सर मिळून जाईल. नेक्स्ट 167 झालं. 169 कन्सिडर करा. नेक्स्ट इज 169. 69. If the length of a simple pendulum is half, then its energy becomes. आता एनर्जी माहिती आहे आपल्याला, एनर्जी जी असते ती काय असते, हाफ एम ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर, हाफ एम ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर, वेअर ए इज व्हॉट, ए इज अँप्लिट्यूड. मग जर लेंथ हाफ केली तर काय होणार, लेंथ हाफ केली तर ओमेगा काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. ओमेगा इन्क्रीज झाला तर काय होणार, ओमेगा इन्क्रीज झाला तर ऍम्प्लिट्यूड काय सेमच ठेवणार आहे आपण. बघा मग ओमेगाचा फॉर्म्युला काय, ओमेगा इक्वल्स टू रूट ऑफ जी अपॉन एल. बरोबर. मग लेंथ ऑफ सिम्पल पेंडुलम इज हाफ, लेंथ डिक्रीज केली तर ओमेगा काय होणार, इन्क्रीज होणार. ओमेगा काय होणार, इन्क्रीज. आणि ओमेगाचा स्क्वेअर आहे, मग इथं ओमेगा स्क्वेअर प्रपोर्शनल टू व्हॉट, पण अपॉन एल. मग एल लेंथ जर आपण हाफ केले, लेंथ हाफ केलं तर ओमेगा स्क्वेअर काय होणार, डबल. ओमेगा स्क्वेअर डबल झाला तर एनर्जी सुद्धा काय होणार आहे, डबल होणार आहे. एनर्जी सुद्धा काय होणार आहे, डबल. सो एनर्जी विल बिकम डबल. एनर्जी विल बिकम डबल. नेक्स्ट 170. Two simple pendulums of length 0.4 and 1.6 meter respectively are given small linear displacement in one direction at same instant. After how many complete oscillations of the pendulum of shorter length, they will again be in phase. लेंथ काय दिले, L1 दिलेली आपण 0.4 आणि L2 दिलेला आहे 1.6. मग यांच्या टाइम पिरियडचा रेशो जर बघितलात, T1 अपॉन T2 इक्वल्स टू काय असणार आहे, रूट ऑफ L1 अपॉन L2 असणार आहे, इक्वल्स टू रूट ऑफ 0.4 अपॉन 1.6. हे 1/4 आहे, रूट घेतलात 1/2. म्हणजे जर समजा T1 ची व्हॅल्यू जर समजा 1 सेकंद असेल तर T2 ची व्हॅल्यू काय असणार आहे, 2 सेकंद असणार आहे. मग शॉर्टर लेंथ कोण आहे, हा म्हणजेच T1. याच्या किती ऑसिलेशन नंतर, आता याचा एलसीएम काढ म्हणजे 2. आता 1 सेकंद आहे, 2 सेकंद आहे, मग यांचा एलसीएम काढायचा. एलसीएम यांच्या एलसीएम नंतर ते काय होणार आहेत, परत इन फेज येणार आहेत. सो इन फेज येण्यासाठी टाइम जो लागणार आहे तर टाइम इक्वल्स टू एलसीएम ऑफ T1 अँड T2. T1 आणि T2 यांचा जो एलसीएम आहे, समजा फॉर एक्झाम्पल इन सम केस समहाव समजा एकाचा टाइम पिरियड 3 असता आणि दुसऱ्याचा 4 असता, तर या दोघांचा एलसीएम किती आला असता, 12. सो आफ्टर 12 सेकंड्स दे विल कम इन फेज. म्हणजे दोन पेंडुलम किंवा इन जनरल दोन एसएचएम इन फेज कधी येतात, त्यांचा टाइम पिरियड माहित असेल तर एलसीएम ऑफ देअर टाइम पिरियड्स. सो 12. मग 12 सेकंड होण्यासाठी याचे किती होतील, 4 ऑसिलेशन्स होतील, कारण एका ऑसिलेशनला याला 3 सेकंड लागतात आणि याला 4 लागतात, याचे 3 होतील. मग आता इथं 1 आणि 2 चा म्हणजे किती येणार, एलसीएम 2. एलसीएम 2 आहे, मग याच्यासाठी टाइम 2 होण्यासाठी किती ऑसिलेशन्स लागणार आहेत, 2 ऑसिलेशन्स लागणार आहेत. आणि याचं किती ऑसिलेशन लागणार आहे, याचं फक्त एकच ऑसिलेशन लागणार आहे. मग आपल्याला कुणाचं ऑसिलेशन विचारलेलं आहे, बघा आपल्याला ऑसिलेशन विचारलं ते शॉर्टर लेंथ म्हणजे याचं ऑसिलेशन विचारलं. मग याचे ऑसिलेशन किती आहेत, 2. याचे ऑसिलेशन किती आहेत, 2. म्हणजे याच्यामध्ये नोट डाऊन करण्यासाठी हे आहे, इन फेज येण्यासाठी इन फेज एसएचएम ऑफ टाइम पिरियड T1 and T2 आफ्टर टाइम इक्वल्स टू LCM of T1 and T2. LCM of T1 and T2. And here I think I have noted down this in one of the lectures. LCM of T1 and T2. Okay. So next. Next बघा 171. Next 171.
नाव नेक्स्ट एक्झाम्पल इज 171. काय सांगितलेलं आहे? द पिरियडिक टाइम ऑफ सिंपल पेंडुलम ऑसिलेटिंग इन एअर इज टी. एअर मध्ये ते टाइम पिरियड टी आहे. But if the bob of the simple pendulum is completely immersed in non-viscous liquid whose density is 1/20th of the material of bob. समजा बॉब ची डेन्सिटी रो आहे, तर रो लिक्विड ची डेन्सिटी किती असणार आहे? बॉबच्या 1/20 म्हणजे रो बाय 20 असणार आहे. मग एअर मध्ये असताना काय काय असणार आहे बघा? एअर मध्ये जो फोर्स आहे, फोर्स जो आहे तो फोर्स काय असणार आहे? वेट असणार आहे एम जी. सो वेट इज रो. रो कोणाचा असणार? बॉबचा. सो रो व्हॉल्यूम टाइम्स जी. रो व्हॉल्यूम टाइम्स जी. आणि लिक्विड मध्ये गेल्यानंतर जो फोर्स असणार आहे तो काय असणार आहे बघा? वेट एम जी मायनस बायंट फोर्स. सो अगेन वेट इज सेम, रो व्ही जी मायनस बायंट फोर्स काय असतो? व्हॉल्यूम म्हणजे वेट ऑफ व्हॉल्यूम डिस्प्लेस्ड बाय बॉब. मग ते कोणाचं असणार आहे? तर डेन्सिटी घेताना कोणाची घ्यावी लागणार? डेन्सिटी ऑफ लिक्विडची घ्यावी लागणार इंटू जी. सो दिस वुड बी व्ही जी टाइम्स इंटू ब्रॅकेट रो मायनस रो एल इज व्हॉट? रो एल इज गिवन 19/20. So it would be 19/20 times rho Vg. 19/20 times rho Vg. बरोबर. मग आता हे ऍक्च्युली काय? दिस इज नथिंग बट जी. सो इथं इफेक्टिव्ह जी जो आहे, जे ऍक्सलरेशन जर आपण कम्पेअर केले तर जी1 आपण म्हणूया, हे एअर मध्ये ऍक्सलरेशन काय होतं? इक्वल टू जी होतं. आणि लिक्विड मध्ये गेल्यानंतर इफेक्टिव्ह ऍक्सलरेशन जी2 हे काय झाले बघा? हे रो व्ही म्हणजे मास आहे, हे किती झाले? 19/20 झालेलं आहे. 19/20 टाइम्स जी. आपल्याला रिलेशन माहित आहे, टी इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू रूट जी. सो टी एअर डिवायडेड बाय टी लिक्विड जर केलात तर अपोजिट रिलेशन येणार आहे, जी लिक्विड डिवायडेड बाय जी एअर. जी लिक्विडची व्हॅल्यू म्हणजे जी टू किती आहे? ते 19/20 टाइम्स जी डिवायडेड बाय दिस इज जी. याचं स्क्वेअर रूट. जी कॅन्सल. मग टी एअर आपल्याला दिलेला आहे, टी अपॉन टी इन लिक्विड इक्वल्स टू 19/20 याचं स्क्वेअर रूट. याच्यावरून आपल्याला टी लिक्विड मिळणार आहे किती? हे उलट करायचं इकडून, रूट ऑफ 20/19 टाइम्स टी. रूट ऑफ 20/19 टाइम्स टी. म्हणजे ऑप्शन डी करेक्ट येणार आहे. कुठला ऑप्शन करेक्ट येणार आहे? डी. म्हणजे आपण काय करायचं? थोडक्यात इफेक्टिव्ह जी काढायचं पुन्हा, कारण टी आणि जी मध्ये रिलेशन, सिंपल पेंडुलमची लेंथ जी आहे ती चेंज होणार नाही. इफेक्टिव्ह जो फोर्स आहे तो इफेक्टिव्ह फोर्स काय होत असतो? चेंज होत असतो. इफेक्टिव्ह फोर्स म्हणजे आपण इफेक्टिव्ह जी जो आहे तो काय कन्सिडर करू शकतो? चेंज झालेला कन्सिडर करू शकतो. मग फक्त लिक्विड मध्ये गेल्यानंतर काय लक्षात ठेवायचं की वेटला अपोज करणारा एक बॉयंट फोर्स असतो, तो अपोज करणार आहे. दॅट इज बॉयंट फोर्सचा फॉर्म्युला माहित आहे, वेट ऑफ फ्लुइड डिस्प्लेस बाय ऑब्जेक्ट. डेन्सिटी ऑफ लिक्विड कन्सिडर करावी लागते. सो इफेक्टिव्ह जी मिळाला आपल्याला. बाय कम्पेअरिंग टी जी रिलेशन वी हॅव गॉट द आन्सर. नेक्स्ट बघा 173. 173 मध्ये काय सांगितलेलं आहे? A pendulum clock is running fast. In order to correct it, we should. आता pendulum clock running fast. रनिंग फास्टचा अर्थ काय? रनिंग फास्ट म्हणजेच त्याचा टाइम पिरियड जो आहे तो डिक्रीज झालेला आहे. सो म्हणजे मोर ऑसिलेशन्स. रनिंग फास्ट म्हणजेच काय? मोर ऑसिलेशन्स इन लेस टाइम. सो याचंच मिनिंग काय? जास्त ऑसिलेशन इन जास्त टाइम म्हणजेच काय? टी इज लेस. म्हणजे टाइम पिरियड जो आहे तो काय? कमी आहे. टाइम पिरियड जेवढा अपेक्षित होता त्याच्यापेक्षा जर कमी असेल तर कमी वेळ लागतो एक ऑसिलेशन व्हायला, आणि एक ऑसिलेशन व्हायला कमी वेळ लागत असेल तर ठराविक वेळेमध्ये नंबर ऑफ ऑसिलेशनची संख्या काय असणार आहे? जास्त. सो दॅट्स व्हॉट वी कॉल रनिंग फास्ट. बरोबर. म्हणजे टी लेस आहे. म्हणजे आपल्याला अपेक्षेप्रमाणे जर टाइम दाखवायचा असेल तर टी जो लेस आहे तो काय करावा लागेल? इन्क्रीज करावा लागेल. टी काय करावं लागेल? इन्क्रीज करावं लागेल. मग टाइम पिरियड जर इन्क्रीज करायचा असेल तर ऑप्शन नुसार बघा काय चेंज करावं लागणार आपल्याला? एल शुड बी इन्क्रीज. कारण टी डिपेंड्स ऑन व्हॉट? लेंथ ऑफ सिंपल पेंडुलम.
सो टी ला टाइम पिरियडला इन्क्रीज करण्यासाठी लेंथ ऑफ पेंडुलम मस्ट बी इन्क्रीज. लेंथ ऑफ पेंडुलम मस्ट बी इन्क्रीज. सो आन्सर येणार ऑप्शन डी येणार आपला आन्सर. नेक्स्ट 176. Simple pendulum is set up in a trolley which moves to right with acceleration a on a horizontal plane. Then the thread of pendulum in a mean position makes an angle with vertical. बघा हा वर्टिकल आहे बरोबर. हा पेंडुलम समजा इथं आहे, स्टेशनरी आहे. जर समजा इकडं मूव्ह झाले, काय मूव्ह करते, ट्रॉली. ट्रॉली इज मुव्हिंग टुवर्ड्स राईट, त्यावेळेस या ट्रॉलीवर ऍक्ट होणारा जो फोर्स असतो तो ऑपोजिट डायरेक्शन मध्ये ऍक्ट होतो टुवर्ड्स लेफ्ट, एम ए. सो याचं जे डिस्प्लेसमेंट आहे ते या पद्धतीने होणार इकडे कुठतरी एम ए बरोबर. म्हणजे हा इकडं फोर्स एम ए ऍक्ट होणार आहे आणि इकडं जो फोर्स असणार आहे तो व्हर्टिकली डाऊनवर्ड डायरेक्शन मध्ये एम जी असणार आहे. आणि आपल्याला हा अँगल विचारलेला आहे, हा अँगल थिटा. व्हर्टिकल बरोबर केलेला अँगल विचारलाय. सो बघा हे काय माहिती आहे, हॉरिझॉन्टल फोर्स मधला डायरेक्शन मधला फोर्स एम ए आहे आणि व्हर्टिकल मधला फोर्स एम जी आहे, हा फोर्स. मग सरळ ट्रिग्नॉमेट्री वापरा. ट्रिग्नॉमेट्री टॅन थिटा इक्वल्स टू एम ए हॉरिझॉन्टल फोर्स डिवायडेड बाय व्हर्टिकल फोर्स एम जी. एम गेट्स कॅन्सल. सो फ्रॉम दिस theta angle made with vertical equals to tan inverse a by g. tan inverse a by g. म्हणजे आन्सर काय येणार, tan inverse of a by g and Bob will move in backward direction. कारण हे जनरली आपलं, आपण समजा रेस्टला आहे, कार मध्ये बसलोय आणि सडनली कार समोरच्या डायरेक्शन मध्ये ऍक्सिलरेट झाली तर आपण मागच्या डायरेक्शन मध्ये मूव्ह होतो. किंवा ब्रेक मारला तर ब्रेक मारला त्यावेळेस ऍक्सिलरेशन मागच्या बाजूला असतो आणि आपण पुढे जातो, म्हणजे अपोजिट मोशन होत असते. So if trolley suddenly moves towards right, Bob will shift towards left, म्हणजे बॅकवर्ड डायरेक्शन मध्ये बरोबर. आणि अँगल आपण काढलेला आहे, हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल फोर्स माहिती आपल्याला, त्याच्यावरून आपण अँगल फाइंड आउट केलेला आहे. सो दॅट्स इट, आपल्याला आन्सर मिळालेला आहे. ओके, सो मुव्हिंग ऑन. नेक्स्ट बघा 177. 177. A pendulum bob has speed 3 meter per second at lowest position. लोवेस्ट पोझिशन म्हणजे काय, मॅक्सिमम स्पीड असणार ना ते, कारण इक्विलिब्रियम पोझिशन आहे. इक्विलिब्रियम पोझिशन मॅक्सिमम स्पीड असणार. इफ द पेंडुलम इज 0.5 मीटर लॉंग, व्हॉट इज द स्पीड ऑफ बॉब वेन इट मेक्स अँगल ऑफ 60 डिग्री विथ वर्टिकल. 60 डिग्री विथ वर्टिकल समजा इकडे केला आपण असं म्हटलं, काय अँगल किती आहे, 60 डिग्री. लोवेस्ट पोझिशन. इथं स्पीड किती आहे, तर स्पीड आहे 3 मीटर पर सेकंड बरोबर. आणि जी ची व्हॅल्यू दिलेली आहे, बॉबची लेंथ दिली आहे 0.5. आता काय करायचं आपल्याला, इथं स्पीड काढायचं. इथं मग काय करणार, इथं ए पॉइंटला एनर्जी कम्पेअर करायचं. लॉजिक तेच आहे बरोबर. हा समजा बी पॉइंट आहे, मग बी पॉइंटला टोटल एनर्जी ऍट पॉइंट बी इक्वल्स टू हाफ एम इंटू व्ही स्क्वेअर. व्ही दिलेला आहे 3 स्क्वेअर प्लस पोटेन्शियल एनर्जी 0 असणार आहे कारण हा रेफरन्स पकडतो आपण. ए ची हाईट काढण्यासाठी ही आपण ही हाईट लागणार आहे आपल्याला एच बरोबर. मग टोटल एनर्जी ऍट पॉइंट ए इक्वल्स टू हाफ एम व्ही स्क्वेअर, व्हेलॉसिटी फाइंड आउट करायचे, प्लस पोटेन्शियल एनर्जी एम जी एच. आणि एच बघा काय असणार आहे, एच इज इक्वल्स टू हे इथून फिक्स्ड पॉइंट पासून बॉटम पर्यंत मेन पोझिशन लेंथ एल मायनस इथपर्यंत डिस्टन्स या फिक्स्ड पोझिशन पासून एल कॉस थिटा. सो इट इज एल इंटू ब्रॅकेट 1 मायनस कॉस थिटा. हे आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. सो एल माहिती आहे 0.5 इंटू ब्रॅकेट 1 मायनस कॉस अँगल 60 डिग्री आहे. कॉस 60 ची व्हॅल्यू हाफ, 1 मायनस हाफ, हाफ इंटू हाफ 1/4. सो टोटल एनर्जी ऍट ई आपल्याला मिळालेला आहे. आता लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी हे सॉल्व केलात. So it is m into 9/2 equals to total energy half m v square plus m g into h ची व्हॅल्यू 1/4 आहे. h ची व्हॅल्यू किती आहे 1/4. So m 2 यातलं 2 गेलं, राहिलं 2. g ची व्हॅल्यू दिलेली आपल्याला, g ची व्हॅल्यू 10 आहे. सो दिस गेट्स कॅन्सल, दिस इज 5. सो 5 हे इकडे आणला मायनस 9 मायनस 5 4 equals to v square. v equals to 2 मीटर पर सेकंड. v equals to 2 मीटर पर सेकंड. म्हणजे मगाशीच आपण एक्झाम्पल सॉल्व्ह केलेलं लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी, ऑन सेम बेसिस आपल्याला हे एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं आहे लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी. ओके,
नेक्स्ट नेक्स्ट बघा आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे 178. A simple pendulum has a time period of 3 seconds. If a point of suspension of pendulum starts moving vertically upwards with a velocity दिलेली आहे आपल्याला, velocity is kt equals to k ची व्हॅल्यू दिलेली आहे 4.4 t. So actually काय, system is moving upward. So dv by dt म्हणजेच काय, सिस्टीमचं ऍक्सलरेशन इक्वल्स टू काय येणार, डेरिव्हेटिव्ह याचं विथ रिस्पेक्ट टू टाइम, t चा डेरिव्हेटिव्ह 1, so it would be 4.1. So it is like a lift is moving upward with velocity, with acceleration 4.4. So effective acceleration g dash equals to, upward जर मूव होत असेल तर g plus a. g ची व्हॅल्यू किती दिलेली आहे 10 प्लस अपवर्ड मुवमेंट आहे 4.4. So this would be 14.4. So this would be 14.4. मग सिंपल पेंडुलम काय म्हटलेलं आहे, द न्यू टाइम पिरियड वुड बी, मग बघा T1 सुरुवातीला होता त्यावेळेस किती होता, 3 सेकंद होता. त्यावेळेस G1 ची व्हॅल्यू काय होती, इक्वल टू जी ची व्हॅल्यू 10 आहे. आता T2 हा आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. आणि आता नेक्स्ट G2 जे आहे ते जी डॅश इक्वल टू किती मिळालेला आहे 14.4. मग यांच्यातलं रिलेशन माहिती आहे आपल्याला, आता उलट लिहितो मी डायरेक्ट, T2 अपॉन T1 इक्वल्स टू, इनव्हर्सली आहे त्यामुळे काय येणार, G1 अपॉन G2. G1 अपॉन G2 म्हणजेच काय, G1 ची व्हॅल्यू म्हणजे जी ची व्हॅल्यू 10 आहे, G2 ची व्हॅल्यू 14.4 आहे. हे स्क्वेअर रूट घालवण्यासाठी बघा हे काय करतो मी, 100 करतो आणि हे 144 करतो, कारण स्क्वेअर रूट काढता येते. 10/12. सो T2 इक्वल्स टू, दिस इज 10/12 मल्टिप्लाइड बाय हे T1 ची व्हॅल्यू तिकडे मल्टिप्लाय करा 3, so 4, this would be 2.5. So next new time period would be 2.5. Next time period would be 2.5. म्हणजे again what, if point of suspension is moving upward म्हणजेच काय, it is quite similar to lift is moving upward analogy. Acceleration फक्त काढायचं आहे. So acceleration is what, derivative of velocity with respect to time. So it is 4.4. So net acceleration of system moving upward, g plus a. g चा dependence study करा, you'll get the answer. Next 179 मध्ये काय सांगितलेलं आहे बघा, कन्सिडर अ सिंपल पेंडुलम prepared by attaching a bob of mass m l fixed at upper end, bob oscillate vertical circle वगैरे वगैरे. Speed of bob, when the string makes an angle of alpha, the speed of bob is v. What is the tension in the string? Sorted आता सगळं, fix, suspension, vertical, angle, bob, angle, alpha, त्यावेळेस velocity v आहे. एनिवे इट्स ओके. बरोबर, काय विचारलेलं आहे, टेन्शन विचारलेलं आहे. याच्यावर ऍक्ट होणारा जो फोर्स असतो, एक म्हणजे वेट mg आणि दुसरं म्हणजे फोर्स कुठला असतो इकडं, सेंट्रीपेटल घ्यायचा बॉबवर, सेंट्रीफ्युगल घ्यायचा बॉबवर ऍक्ट होणारा, हा mv², लेंथ यल आहे, रेडियस काय असणार आहे सर्कलची, यल असणार आहे. सो हा सेंट्रीफ्युगल, वेलॉसिटी दिली v म्हणून डायरेक्ट मी घेतलं mv² अपॉन यल, बरोबर. आणि हा अँगल सुद्धा काय असणार आहे, अल्फा, आणि टेन्शन असणार आहे ते इकडं. मग अलॉंग जर फोर्स म्हणजे अलॉंग जर स्ट्रिंग जर तुम्ही फोर्स बॅलन्स घेतलात, अलॉंग स्ट्रिंग फोर्स बॅलन्स घेतलात तर काय येणार बघा, टी इक्वल्स टू, इकडचा फोर्स टी, इकडचा फोर्स काय येणार आहे mv² अपॉन यल विच इज सेंट्रीफ्युगल फोर्स, प्लस या mg चा अलॉंग दिस कंपोनेंट काय येणार आहे, हा अँगल अल्फा आहे. सो इट वुड बी mg cos अल्फा, म्हणजे ऑप्शन कुठला येणार आहे पहिला, टी येणार आहे, m कॉमन काढलेला आहे v² अपॉन यल प्लस g cos अल्फा. मला वाटतं पहिल्या ऑप्शन मध्ये आहे, तिसऱ्या ऑप्शन मध्ये आहे, चौथ्या ऑप्शन मध्ये आहे. नेक्स्ट काय फाइंड आउट करायचं आहे आपल्याला, नेट फोर्स, व्हॉट इज द टेन्शन अँड मॅग्निट्यूड ऑफ नेट फोर्स ऍक्टिंग ऑन बॉब, तर ऍक्च्युली याच्यावर आता ऍक्ट होणारे फोर्सेस कुठले आहेत, हे दोन फोर्सेस आहेत. मग आपण काय करायचं आहे, कसं करतो बघा मी, ऍक्ट होणारे फोर्सेस बघा काय काय असणार आहेत. आता याच्यावर ऍक्ट होणारे फोर्सेस आपल्याला फाइंड आउट करायचे आहेत, बरोबर. मग नेट फोर्स ऍक्टिंग ऑन सिस्टीम काय येणार बघा, नेट फोर्स साठी काय करतो बघा मी, याला इकडं
शिफ्ट करा. आता काय येणार, व्हॉट इज मॅग्निट्यूड ऑफ नेट फोर्स ऍक्टिंग ऑन बॉब ऍट इन्स्टंट इन दॅट टाइम. तो काय येणार, या दोघांचा नेट फोर्स काढायचा. मग नेट फोर्स काढण्यासाठी काय करूया, तर हे असं घेतलं आपण, इकडे कंपोनंट घेतला, इकडे कंपोनंट घेतला, म्हणजे आपल्याला काय करता येईल की दोन परपॅन्डिक्युलर फोर्स असतील तर नेट फोर्स आपल्याला काढता येतो ना पटकन. त्यासाठी मी या पद्धतीनं समजा केलेला आहे. मग ते काय येणार आहे, इकडचा फोर्स जो आहे, हा कंपोनंट जो आहे तो एम जी साइन अल्फा असणार आहे, एम जी साइन अल्फा असणार आहे. आणि इकडचा जो फोर्स आहे तो कुठला आहे, एम व्ही स्क्वेअर अपॉन एल आहे, एम व्ही स्क्वेअर अपॉन एल. सो इनफॅक्ट काय होणार आहे इथं, एम व्ही स्क्वेअर अपॉन एल त्याचा स्क्वेअर, म्हणजे बघा फोर्स काय होणार आहे, एक फोर्स आहे एम व्ही स्क्वेअर अपॉन एल प्लस एम जी कॉस अल्फा प्लस एम जी कॉस अल्फा, बरोबर. हा फोर्स अलॉंग थ्रेड आहे जो आपण वर टेन्शन म्हणून काढलेला आहे, अलॉंग स्ट्रिंग, अलॉंग स्ट्रिंग. आणि दुसरा जो फोर्स आहे तो कंपोनंट आहे एम जी साइन अल्फा. बघा मी पुन्हा दाखवतो, तर बॉब आहे, हा एम जी ऍक्ट होणारा फोर्स, हा एम व्ही स्क्वेअर अपॉन एल यांच्यातला अँगल अल्फा आहे. या दोघांचा नेट फोर्स काढण्यासाठी काय करतो मी, ही डायरेक्शन परपेंडिक्युलर कन्सिडर करतो. या एम चा इकडे कंपोनंट एम जी कॉस अल्फा आणि इकडे कंपोनंट एम जी साइन अल्फा. म्हणजे इन्स्टेड ऑफ टेकिंग एम जी, आता मी हे दोन फोर्सेस कन्सिडर करणार. म्हणजे काय होईल की हा कंपोनंट आणि इकडच्या डायरेक्शन मध्ये कंपोनंट परपेंडिक्युलरचा आपल्याला लगेच काढता येतो. परपेंडिक्युलरचा कसा काढायचा असतो बघा, नेट फोर्स काय येणार, एफ इक्वल्स टू एफ अलॉंग स्ट्रिंग स्क्वेअर प्लस एफ परपेंडिक्युलर स्क्वेअर, याचं स्क्वेअर रूट असणार, याचं स्क्वेअर. म्हणजे हा जो आहे तो अलॉंग स्ट्रिंग आहे आणि हा जो आहे तो अलॉंग परपेंडिक्युलर आहे. मग काय येणार, याचा स्क्वेअर ऍडिशन करा, एम व्ही स्क्वेअर अपॉन एल ब्रॅकेटचा स्क्वेअर प्लस याच्या स्क्वेअरची ऍडिशन काय येणार, हे दोघांचं ऍड करा तुम्ही, जे काय येईल ते आन्सर. आणि एम जी स्क्वेअर याचा स्क्वेअर जो आहे याचा स्क्वेअर प्लस याचा स्क्वेअर केला तर कॉस स्क्वेअर प्लस साइन स्क्वेअर येणार, इट इज एम स्क्वेअर प्लस जी स्क्वेअर प्लस मध्ये जो एक टर्म असणार आहे यांच्या स्क्वेअरची ऍडिशन ती असणार आहे 2 एम व्ही स्क्वेअर अपॉन एल इंटू एम जी कॉस अल्फा, एम जी कॉस अल्फा. हे तुम्हाला सिम्प्लिफाय करायचं, हे तुम्हाला काय करायचंय, सिम्प्लिफाय करायचं. लक्षात, म्हणजे जे काय आन्सर येईल ते. आय थिंक देर इज नो ऑप्शन इन गिवन आन्सर. सो what is the tension in string and magnitude of net force acting? So net force should be having components of mg sin alpha as well as cos alpha. कुठे दिसत नाहीये, तो कुठे दिसत नाहीये. आणि समजा जर अल्फा लहान असेल तर mg cos alpha should be dominant component, so it must have there, it must be there. So actually जे आन्सर दिलेला असणार आहे ते तुम्हाला mg cos स्क्वेअर, समजा ऑप्शन जरा सिम्प्लिफाय केलं तर काय येणार आहे, व्ही स्क्वेअर अपॉन एल स्क्वेअर. तीन टर्म नाहीच आहेत ऑप्शन मध्ये, बट इट शुड बी द केस, इट शुड बी द केस. नेट फोर्स जो ऍक्टिंग ऑन सिस्टीम आहे तो असणार आहे, हे दोनच फोर्स आहेत ना, सेंट्रीफ्युगल ड्यू टू सर्क्युलर मोशन, वेलॉसिटी आहे अँड वेट. सो वी मस्ट कन्सिडर दिस. किंवा तुम्ही डायरेक्ट वेक्टर एडिशन पण करू शकता. नेट फोर्स ऍक्टिंग काय, दोघांची डायरेक्शन माहिती आहे, दोघातलं अँगल माहिती आहे. सो इट शुड बी व्हॉट, पी स्क्वेअर प्लस क्यू स्क्वेअर प्लस 2pq कॉस अल्फा. शेवटी तुम्हाला हेच एक्सप्रेशन मिळणार आहे, आर स्क्वेअर इक्वल्स टू. सो दिस इज द करेक्ट आन्सर, बट इट इज नॉट गिवन इन द ऑप्शन. सो मेक सम करेक्शन्स इन दिस ऑप्शन्स. ओके, सो दिस इज 179. नेक्स्ट बघा 183. नेक्स्ट बघा 183. सो याच्यामध्ये करेक्शन्स आहेत, मेक दिस करेक्शन्स इन 179. ओके 183 काय म्हटलेलं आहे, अ सिंपल पेंडुलम हॅज अ बॉब सस्पेंडेड बाय इट्स इनएक्सटेन्सिबल थ्रेड ऑफ लेंथ 1 लेंथ 1 मीटर, लेंथ 1 मीटर दाखवलेल्या डायग्राम मध्ये फ्रॉम पॉइंट ए ऑफ सस्पेन्शन ॲट एक्स्ट्रीम पोझिशन ऑफ ऑसिलेशन इफ द थ्रेड इज सडनली कॉट बाय द पेग ॲट पॉइंट बी. हा जो पेग आहे, पेग म्हणजेच काय, एक समजा हे असं इथं समजा बी, ही लेंथ किती आहे 0.5 आणि ही जी आहे ती किती आहे, ही इथं बॉब आहे, हा ही लेंथ आहे ती 1 आहे. हा ज्यावेळेस वर जाईल त्यास इथं कॉटअप म्हणजे ही लेंथ फिक्स होईल. म्हणजे इथं समजा एक हुक आहे, हुक मध्ये अडकून बसलं तर हुक मध्ये अडकल्यानंतर फक्त ऑसिलेट जी होईल ती रिमेनिंग लेंथ फक्त ऑसिलेट होणार आहे 0.75. किती होणार आहे 0.75, एवढीच ऑसिलेट होणार.
म्हणजे इथं जे ऑसिलेशन्स होतील आता ते इथं असे होतील, इथं अडकल्यानंतर असं इथून ते इथं पर्यंत, तर परत असे या सर्कलमध्ये, ज्याची रेडियस किती असणार आहे 0.75. समजा असं आहे, इथून तुम्ही समजा थ्रो केलं असं वर जाईल, वर गेल्यानंतर इथे एक हुक आहे, याच्यामध्ये अडकलं, याच्यामध्ये अडकलं तर ही जी लेंथ आहे, हा पण फिक्स पॉईंट, हा पण फिक्स पॉईंट, ही लेंथ फिक्स होऊन जाईल, ही अजिबात ऑसिलेट होणार नाही. आणि आता या हुकच्या अबाउट हे ऑसिलेशन चालू होतील, म्हणजे नेट इफेक्टिव्ह लेंथ काय होणार आहे 0.75 ही चेंज झाली. मग काय म्हटलेलं आहे, ए from A and the bob begins oscillate in new condition. New condition म्हणजेच काय, B हा fixed point and length 0.75. The change in frequency of oscillation of pendulum is change in frequency. मग पहिल्यांदा फ्रिक्वेन्सी म्हणजेच काय N1 म्हणूया आपण. N1 कशी काढतो आपण, ओमेगा 1 अपॉन 2 पाय, ओमेगा 1 अपॉन 2 पाय. सो इट इज 1 अपॉन 2 पाय स्क्वेअर रूट ऑफ G divided by L. G divided by L. So it would be 1 upon 2 pi. सो लेंथ पहिली लेंथ असणार आहे, जी ची व्हॅल्यू आपल्याला दिलेली आहे, जी ची व्हॅल्यू आहे 10 डिवायडेड बाय ओरिजिनल लेंथ होती 1, ओरिजिनल लेंथ होती 1. आणि आता नेक्स्ट जी आहे N2, दिस वुड बी ओमेगा 2 डिवायडेड बाय 2 पाय. सो इट वुड बी अगेन 1 अपॉन 2 पाय रूट, जी सेमच राहणार आहे, लेंथ मात्र चेंज झालेली आहे L2. सो इट इज 1 अपॉन 2 पाय रूट ऑफ 10 डिवायडेड बाय 0.75 ही नेक्स्ट लेंथ आहे, बरोबर. मग आता याच्यातला डिफरन्स काढायचा आहे. आता इथं ऍक्च्युली काय झालेलं आहे, लेंथ जी आहे L2 जी आहे, L2 इज लेस, ऍक्च्युली L2 पेक्षा L1 जास्त आहे, आणि N फ्रिक्वेन्सी आणि लेंथ यांच्यातलं रिलेशन इनवर्स आहे, त्यामुळे N2 ची व्हॅल्यू ही ग्रेटर दॅन N1 असणार आहे. आपल्याला जो डिफरन्स काढायचा आहे तो काय काढायचा आहे, N2 मायनस N1 काढायचा आहे. N2 मायनस N1 काय येणार बघा, 1 अपॉन 2 पाय कॉन्स्टंट आहे, म्हणजे कॉमन फॅक्टर रूट ऑफ, आता हे म्हणजेच काय, दिस इज इक्वल टू 3/4 0.75. सो 3/4 आय कॅन राईट दिस, बरोबर. मग हे 2 बाहेर घेतो मी, काय येणार, हे 2 रूट 10 डिवायडेड बाय 3 मायनस रूट 10 सॉरी, हे रूट डिवायडेड बाय रूट 3, हे 2 फक्त बाहेर घेतले, रूट 10 हे आहे तसं आहे. मग हे मी असं करतो 1 अपॉन 2 पाय, हे रूट 10 बाहेर घेतो डिवायडेड बाय, याला जर सिम्प्लिफाय केलात, हे बाहेर घेतलेलं आहे मी, येणार 2 मायनस रूट 3 डिवायडेड बाय रूट 3, 2 मायनस रूट 3 डिवायडेड बाय रूट 3. सो दिस इज अगेन 1 अपॉन 2 पाय रूट 10. आता याची व्हॅल्यू आपल्याला फाइंड आउट करावीच लागणार आहे, पर्याय नाही आहे, कारण ऑप्शन मध्ये तसं नाहीच आहे. ऑप्शन मध्ये डिनॉमिनेटर मध्ये रूट 10 आहे, मग डिनॉमिनेटर मध्ये रूट 10 जर घ्यायचं असेल तर वर 10 ने मल्टिप्लाय करावं लागेल आपल्याला, पण त्याचा काहीसा फारसा उपयोग होणार नाही मला वाटतं. मग हे 2 मायनस याची अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू 1.7 डिवायडेड बाय दिस इज 1.7 इक्वल्स टू दिस इज 1 अपॉन 2 इंटू 3.14. रूट 10 ची व्हॅल्यू किती असते, 3 पॉईंट समथिंग, 3 पॉईंट लेट्स से 1 कन्सिडर करूया आपण, 3.12 काहीतरी असते, म्हणजे अप्रॉक्सिमेटली आपण पाय स्क्वेअर ची व्हॅल्यू 10 घेऊ शकतो. सो रूट 10 आणि पाय हे कॅन्सल करू शकतो, इंटू हे येणार आहे 0.3 डिवायडेड बाय 1.7. मग समजा हे अप्रॉक्सिमेटली आणि हे अप्रॉक्सिमेटली कॅन्सल केलं आपण, तर हे येणार आहे 3 डिवायडेड बाय 34, 3 डिवायडेड बाय 34. सो इट वुड अप्रॉक्सिमेटली इक्वल्स टू 1 अपॉन 11. इट शुड बी अप्रॉक्सिमेटली इक्वल टू 1 अपॉन 11. जर ऑप्शन ए जर कन्सिडर केला तर इट इज रूट 10 अपॉन 2. रूट 10 is 3.1 divided by 2. So it would approximately 1.5. ऑप्शन नाही, आपल्याला 1 अपॉन 11 पाहिजे. ऑप्शन बी जर कन्सिडर केला 1 upon 4 root 10. So it would be approximately 1 upon 4 into 3.1. So it would be 1 upon 12. It is closer. It can be considered. Option C, root 10 upon 3. Root 10 upon 3, 3.1 upon 3. Approximately 1. Not 1 upon 11 पाहिजे आपल्याला. Option D, 1 upon root 10. 1 upon root 10 is approximately equal to 1 upon 3. Approximately. आपल्याला 1 upon 11. So option B is correct. So option B is correct. म्हणजे आपल्याला हे अप्रॉक्सिमेट आन्सर जे आहे 1 upon 11 ते कुठल्या ऑप्शन मधून मिळणार आहे, ऑप्शन बी मधून मिळणार. सो दिस इज हाऊ वी कॅन सॉल्व सम एक्झाम्पल्स. म्हणजे याच्यामध्ये एक्झॅक्ट व्हॅल्यू काढलेली नाही आपण, अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू वरून आपण ऑप्शन कम्पेअर करून आपण आन्सर फाइंड आउट केलेला आहे. यू शुड बी एबल टू डू दिस. Okay. So, and again, so last example of this lecture 185, then we'll finish with the simple pendulum and we'll move on with free, damped and forced oscillation for the next lecture.
The last example of the class, today's class 185. A simple pendulum of with length L and mass of bob M is vibrating with amplitude A. What is the maximum tension in a string? मॅक्सिमम टेन्शन इन अ स्ट्रिंग विचारलेलं आपल्याला. मॅक्सिमम टेन्शन कुठं असणार आहे? बॉटम पोझिशनला असणार आहे. ऍम्प्लिट्यूड ए आहे. ऍम्प्लिट्यूड ए आहे. ओके, सो कसं फाइंड आउट करू शकतो आपण हे? बघा, मॅक्सिमम एनर्जी जर बघितलं तुम्ही, आता समजा फॉर एक्झाम्पल आय ड्रॉ दिस. आता इथे ऍम्प्लिट्यूड दिले म्हणून आपल्याला ऍम्प्लिट्यूड समहाऊ वी हॅव टू कन्सिडर इन टू द पिक्चर. दिस इज मेन पोझिशन. मेन पोझिशनला आल्यानंतर इथं पोटेन्शियल एनर्जी जी असणार आहे ती किती असणार आहे? 0 असणार आहे. सो टोटल एनर्जी जी आहे इथं दॅट इज इक्वल टू व्हॉट? कायनेटिक एनर्जी, कारण पोटेन्शियल एनर्जी 0 आहे. ओके, आणि टोटल एनर्जी जर सिस्टीमची बघितली आपण SHM मध्ये, तर ती असते हाफ एम ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर. हाफ एम ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर. आणि इथं आपल्याला माहिती आहे हाफ एम, आता ओमेगा स्क्वेअर हे ए म्हणजे स्मॉल ए दिले आपल्याला, ए स्क्वेअर म्हणूया आपण. आणि ओमेगाची व्हॅल्यू पण माहिती आहे तुम्हाला. ओमेगाची व्हॅल्यू काय असते? ओमेगा स्क्वेअर इक्वल्स टू जी अपॉन एल असतं. जी अपॉन एल. सो देअरफॉर टोटल एनर्जी जी आहे ती काय होणार आहे? हाफ एम, दिस इज जी अपॉन एल ए स्क्वेअर. जी अपॉन एल ए स्क्वेअर. आणि आता विचारलंय का टेन्शन विचारलेलं आपल्याला. मग टेन्शन बघा, बॉटम पॉइंटला आल्यानंतर आपल्याला काय पाहिजे? टेन्शन पाहिजे ना. हे का लिहिलं मी एक्सप्रेशन? कारण याच्यामध्ये ऍम्प्लिट्यूड येतं. सम हाऊ आय एम एबल टू गेट सम ऍम्प्लिट्यूड इन टू पिक्चर. ठीक आहे. एनिवे, आता नेक्स्ट टेन्शन. टेन्शन जर फाइंड आउट केला टी टेन्शन, तर टेन्शन काय असणार आहे? एक डाऊनवर्ड फोर्स असणार आहे mg वेट, प्लस ऍडिशनल सेंट्रीफ्युगल फोर्स असणार आहे. तो असणार आहे एम व्ही स्क्वेअर अपॉन लेंथ. लेंथ इक्वल टू रेडियस असणार आहे. सो एम व्ही स्क्वेअर अपॉन एल. आता इथं आल्यानंतर व्ही स्क्वेअर काढायचं आहे मला. मग इथली कायनेटिक एनर्जी म्हणजेच काय? इथली कायनेटिक एनर्जी म्हणजेच हाफ एम व्ही स्क्वेअर. कारण इथली बी पॉईंटची, एनी पॉईंट कन्सिडर करा, ए लेट्स से ए. ए पॉईंटची जर एनर्जी कन्सिडर केलात तर ए पॉइंटला टोटल एनर्जी इक्वल्स टू कायनेटिक एनर्जी आहे. ए पॉइंटला टोटल एनर्जी इक्वल्स टू कायनेटिक एनर्जी, आणि टोटल एनर्जी मला मिळालेली आहे. सो ए पॉइंटची कायनेटिक एनर्जी हाफ एम व्ही स्क्वेअर इक्वल्स टू टोटल एनर्जी, कारण त्या पॉइंटला जी काय पोटेन्शियल एनर्जी आहे ती 0 आहे, इंटू ए स्क्वेअर. मग याच्यावरून मला काय मिळतं? हाफ हाफ फॅक्टर कॅन्सल झाला. मला या एम व्ही स्क्वेअरची व्हॅल्यू मिळाली, एम व्ही स्क्वेअरची. सो आय कॅन राईट एम जी प्लस एम व्ही स्क्वेअरची व्हॅल्यू बघा, एम जी एल ए स्क्वेअर. So this is mgl, sorry, mg a square divided by l, and whole divided by l again. So it would be mg into bracket mg common निघला 1 plus a square upon l square, a square upon l square. पण टेन्शन जे असणार आहे मॅक्सिमम, पहिल्यांदा सगळ्यात महत्वाची गोष्ट काय की टेन्शन मॅक्सिमम हे बॉटम लोवेस्ट पोझिशनला असतं. लोवेस्ट पोझिशनला म्हणजे ए पोझिशनला. ए पोझिशनला रेफरन्स पकडला पोटेन्शियल एनर्जी 0. पोटेन्शियल एनर्जी 0 असेल तर टोटल एनर्जी इज नथिंग बट कायनेटिक एनर्जी. मग इथली कायनेटिक एनर्जी पाहिजे आहे. मग त्याच्यासाठी काय केलं मी? पहिल्यांदा टोटल एनर्जी सिस्टीमची माहिती आहे मला. काय असते? एम हाफ एम ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर. ऍम्प्लिट्यूड आलं पिक्चर मध्ये. ओमेगाची व्हॅल्यू माहिती आहे, ओमेगा स्क्वेअर इज जी बाय एल. पुट केलं, टोटल एनर्जी मिळाली. हीच टोटल एनर्जी इक्वल टू त्या पॉईंटची कायनेटिक एनर्जी असणार आहे हाफ एम व्ही स्क्वेअर. कम्पेअर केलं त्याच्यावर मला एम व्ही स्क्वेअरची व्हॅल्यू मिळाली. आणि आता टेन्शन काढण्यासाठी, टेन्शन बघा लोएस्ट पॉईंटला काय असणार आहे? वेट एम जी प्लस सेंट्रीफ्युगल फोर्स एम व्ही स्क्वेअर अपॉन आर, आणि रेडियस ऑफ सर्कल जी असणार ती काय असणार? इक्वल टू लेंथ. सो दॅट इज एम व्ही स्क्वेअर अपॉन एल. एम व्ही स्क्वेअरची व्हॅल्यू आपल्याला मिळालेली आहे, डिवायडेड बाय एल करा आणि एम ची ऍड करा. सो विल गेट अ टोटल टेन्शन. सो इट इज एम जी इंटू ब्रॅकेट 1 प्लस a square upon l square. So this is how we have solved this question. So that's it for today's lecture. For tomorrow's lecture we'll be solving questions on free, damped and forced oscillations. And we'll continue our discussion on oscillation of springs, and then we'll stop with this MCQs for this chapter. Okay, so that's it for today's lecture.